नमस्कार मित्रांनो, ही कथा त्यावेळीची आहे ज्यावेळी मी नुकतीच 12वीची परीक्षा दिलेली होती आणि आता पुढचं ॲडमिशन होईपर्यंत मला सुट्ट्याच होत्या. आणि त्या सुट्ट्यांमध्ये मी मामाच्या गावाला जायचा निर्णय घेतला. माझ्या मामाचं गाव म्हणजे एका डोंगरामध्ये बसलेलं. डोंगरामध्ये गाव असल्यामुळं गावाच्या आजूबाजूला ओढे, नदी, नाले आणि तलाव भरपूर प्रमाणात होते. तसे मला 2 मामा, मोठ्या मामाचा मुलगा दाद्या आणि छोट्या मामाचा मुलगा पप्या, ही दोघंजण माझ्याच वयाची. त्याच्यामुळं आमच्या तिघांची मी तिकडे गेलं की चांगलीच गट्टी जमायची. आता माझ्या 12वीच्या परीक्षा झाल्या मी लगबगीनं माझ्या मामाच्या गावाला गेलो. दाद्या आणि पप्या पण एकदम खुश झाले. आता मी तिथं गेलो की आमच्या कुरापती चालू झाल्या. रोज उठलं, पोटाला खाल्लं की आम्ही तिघं फिरायला बाहेर पडायचो. ते आम्ही संध्याकाळी जेवणाच्या टायमालाच परत यायचो. मागच्याच वर्षी मामाने द्राक्षाची बाग लावलेली होती आणि ती मामाची द्राक्षाची बाग ही घरापासून थोडीशी लांब होती. डोंगराच्या वर एका पठारावर ती द्राक्षाची बाग लावलेली होती आणि त्या द्राक्षाच्या बागेच्या बाजूलाच एक झोपडीवजा छोटंसं घर माझ्या मामाने बनवलेलं होतं. आणि रोज संध्याकाळी दाद्या आणि पप्या आणि आता मी तिथं गेल्यापासून मी पण तिकडेच झोपायला जायला लागलो होतो. संध्याकाळी 8-8:30 वाजताच आम्ही आमची जेवणं उरकायचो आणि पुन्हा आम्ही आमच्या फार्म हाऊसवर जायचो. हो, मी त्याला फार्म हाऊसच म्हणेन. आणि त्या दिवशी पण संध्याकाळी आम्ही असंच आमच्या त्या फार्म हाऊसवर गेलो. आता आम्ही संध्याकाळी जेवूनच तिथं गेलेलो होतो. आम्ही तिथं जाऊन निवांत गप्पा मारत बसलेलो होतो. अचानक मोठ्या मामाचा मुलगा दाद्या म्हणाला, आज खूप बोर व्हायला लागले, काहीतरी वेगळं करावं वाटतंय. तसं पप्या म्हणाला, काय करूया? त्यावर दाद्या म्हणाला, खेकडे पकडूया का? तसं पप्या एकदम दचकलाच. तो म्हणाला, अरे हे काय वेळ आहे का खेकडे पकडायची? 9 वाजलेत आता, रात्रीचं खेकडे कुठं पकडणार? तसं दाद्या म्हणाला, त्यात काय एवढं, तळ्यावर जाऊया ना आपण. तसं पप्या म्हणाला, नको रे बाबा तळ्यावर, घरच्यांना कळलं तर घरचे खूप मारतील. तसं दाद्या म्हणाला, अरे घरच्यांना कशाला कळणार आहे, आणि घरचे तरी इकडं आता आपल्या फार्म हाऊसवर कशाला येतील. दाद्याने कसं तरी करून पप्याचं मन वळवलं. मी मात्र शांतच बसलेलो होतो. आता ते दोघं तयार झाल्यानंतर मी आडेवेडे घेण्याचा प्रश्नच उरत नव्हता आणि मी पण त्यांच्या होमध्ये माझा हो मिळवला. पुन्हा आम्ही तिघेजण जायची तयारी करायला लागलो. दाद्याने एक छोटीशी बादली आणली, एका सायकलचा जुना टायर पण आणला. तो अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये होता. त्याने आपल्या खिशात एक माचीस घेतलं आणि एका खांद्यावर त्याने एक मोठा दोरीचा बंच घेतलेला होता. आम्ही ते सगळं सामान घेतलं आणि आम्ही डोंगर उतारानं खाली उतरत तळ्याच्या दिशेने चाललो. आम्ही त्या झाडाझुडपातून बॅटरीच्या प्रकाशामध्ये चालत गेलो. तसं आम्ही तळ्याजवळ पोचलो. तळ्याच्या बाजूला एकदम मोकळी जागा होती आणि आजूबाजूला मोठमोठे खडक पण होते. आता आम्ही त्या तळ्याकडे जात असतानाच दाद्या आम्हाला त्या तळ्याच्या बाबतीत घडलेला एक किस्सा सांगत होता. दाद्या आम्हाला सांगत होता की 2 वर्षापूर्वीच त्यांच्या गावातली एक बाई तळ्यावर कपडे धुण्यासाठी गेलेली होती आणि अचानक तिचा पाय घसरून ती त्या तळ्यातल्या पाण्यामध्ये बुडाली. ती खूप ओरडली, पण तिला मदत करायला तिथं कुणीच नव्हतं आणि तिचा त्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. पण त्यानंतर मात्र आपल्या गावातल्या बऱ्याचशा लोकांना ती तळ्यावर दिसली. तसं मी एकदम दचकलो. दाद्या पुढं सांगायला लागला. तो म्हणाला, बऱ्याच लोकांना रात्री ती तळ्यावरच्या पाण्यावर दिसते. कुणी तिला कपडे धुताना बघितले, तर कुणी तिला तळ्याच्या त्या खडकावर ओल्ले केस वाळवताना बघितले. काही जणांनी तर तिला पाण्यावर चालताना सुद्धा बघितले. दाद्या असं सांगत होता आणि मी एकदम आश्चर्यचकित होऊन या सगळ्या घटना ऐकत होतो. आता फक्त पायाला वाळू लागत होती. तसं दाद्याने आपल्या हातातलं सामान वाळूवर ठेवलं आणि खांद्यावरची दोरी घेऊन तो एका झाडाजवळ गेला आणि त्या झाडाच्या बुंद्याला त्याने ती दोरी बांधली आणि पुन्हा त्या दोरीचा दुसरा काठ त्याने चांगला तळ्याच्या पाण्यापर्यंत नेऊन पसरला. तसं मी दाद्याला विचारलं, ही दोरी कशाला बांधलीस? तसं तो म्हणाला, अरे तळ्यामध्ये खूपच गाळ राहतो आणि आपण ज्यावेळी खेकडे पकडण्यासाठी आतमध्ये जाईल आणि समजा आपले पाय घुसायला लागले तर या दोरीच्या आधारावर आपल्याला परत येता येईल. दाद्याचं म्हणणं मला पण पटलेलं होतं.
दोरी बांधल्यानंतर दाद्याने ती बादली एका बाजूला ठेवली आणि आपल्या हातातला तो जळका टायर पप्प्याच्या हातामध्ये दिला. पुन्हा त्याने आजूबाजूचा थोडासा पालापाचोळा गोळा केला आणि खिशातलं माचीस काढून त्याने त्या पालापाचोळ्यावर त्याने एक काडी ओढली. तसा तो पालापाचोळा पेटला आणि त्या पेटलेल्या पाचोळ्यावर त्याने तो टायर पकडला. 2च मिनटामध्ये तो जळका टायर आता चांगलाच जळायला लागला होता. मी दाद्याला विचारलं, टायर का पेटवलायस? तसं दाद्या म्हणाला, आत्ता फक्त मजा बघ. असं म्हणून दाद्याने तो जळका टायर आपल्या हातामध्ये घेतला आणि तो हळूहळू तळ्याच्या पाण्याकडे चालायला लागला आणि तो माझ्याकडं आणि पप्प्याकडे बघत म्हणाला, माझ्या मागं मागं या. आणि आम्ही अनवाणी पायाने ती वाळू तुडवत तुडवत तळ्याच्या आतमध्ये चाललो आणि पाणी आमच्या घोट्याच्या वर आल्यानंतर आमचे पाय जरा जरा गाळामध्ये घुसायला लागले. आता त्या उथळ पाण्यामध्ये बरेचसे छोटे मोठे दगड होते. दाद्या आता एका हातामध्ये तो टायर पकडायचा आणि दुसऱ्या हाताने छोटी दगडं उलती पालती करायचा आणि त्या छोट्याशा दगडांखालून बरेचसे खेकडे बाहेर यायचे. तसा पप्प्या पुढं व्हायचा आणि ते खेकडे पकडून त्या बादलीमध्ये टाकायचा. आणि दाद्यानी एक महत्त्वाची गोष्ट मला त्या दिवशी सांगितली की रात्री त्या टायराच्या प्रकाशामुळं बरेचसे खेकडे त्या प्रकाशाला आकर्षित होऊन बाहेर येत असतात आणि आपल्याला रात्रीचं त्या टायरच्या प्रकाशामध्ये खेकडे पकडणं एकदम सोपं जातं. आणि दाद्याचं म्हणणं खरंच होतं. खेकडे त्या प्रकाशामुळं पटापट बाहेर यायला लागले होते. पप्प्या ते पटापट पकडून बादलीत टाकत होता. 10-12 खेकडे जमा झाले. तसं मी दाद्याला म्हणालो, दाद्या आता चल जाऊया, बरेच खेकडे जमा झाले. तसं दाद्या म्हणाला, अरे हे तर छोटे मोठे खेकडे आहेत, खरे मोठे खेकडे तर अजून तू कुठं बघितलेस? तसं माझ्या पण मनात मोठे खेकडे बघायचं कुतूहल तयार झालं. दाद्या तसाच खेकडे पकडत पकडत तळ्याच्या आतमध्ये चाललेलं होतं आणि बरंचसं पाणी गढूळ पण होतं. त्यामुळं पाण्याखालचं व्यवस्थित दिसत पण नव्हतं. त्यामुळे दाद्या पुढं गेल्यानंतर थोडा वेळ पाणी निवळेपर्यंत तसाच थांबायचा आणि पाणी निवळलं की तो खेकडे शोधायचा. त्याने आता एका मोठ्या दगडाला हात घातला. तसं त्या दगडाखालून काहीतरी मोठं निघालं. दाद्याने आम्हाला बोटानेच गप्प बसण्याचा इशारा केला. 1-2च मिनटामध्ये पाणी निवळलं आणि आम्हाला एक मोठा खेकडा दिसला. एखाद्या मोठ्या ताटासारखा किंवा तव्या एवढा त्याचा आकार होता. तो आता उलटा तळ्याच्या आतमधल्या बाजूला चालला होता. तसं दाद्या त्या खेकड्याला पकडण्यासाठी तिच्या मागं मागं आतमध्ये चालला. सगळं पाणी गढूळ झालं आणि खेकडा दिसेनासा झाला. तसं मी आणि पप्प्या दाद्याला ओरडलो, दाद्या जाऊ दे, खेकडा गेला तर, आता त्याच्यापेक्षा आतमध्ये जाऊ नको. निराश होऊन तो आता परत येण्यासाठी वळला. पण अचानक त्याला असं जाणवलं की त्याचे पाय गाळामध्ये चांगलेच रुतलेले आहेत आणि तो आता आपली सगळी ताकद लावून आपला रुतलेला पाय काढायचा प्रयत्न करायला लागला. पण त्याचा पायच काय केल्या निघत नव्हता. आम्हाला वाटायला लागलं की दाद्या नाटकं करतोय, तो आमची चेष्टा करतोय. त्यामुळे आम्ही दोघं पण जोरजोराने हसायला लागलो. पण 1-2 मिनटातच मला कळलं की हे हसण्याची गोष्ट नाही. तसं दाद्या म्हणाला, अरे खरंच माझा पाय घुसला आहे, माझे दोन्ही पण पाय गुडघ्यापर्यंत घुसलेत. दाद्याच्या चेहऱ्यावर भीती आता एकदम स्पष्ट दिसत होती. तसं मी पप्प्याला म्हणालो, पप्प्या एक काम कर, ती दोरी दाद्याकडे फेक. तसं पप्प्याने ती दोरी घेतली आणि ती दाद्याकडे फेकली. पण ती दोरी आता दाद्यापर्यंत पोचत नव्हती. त्या दोरीपासून पण एक 5-6 फुटाच्या अंतरावर दाद्या होता. आता आम्हाला पण काय करावं ते सुचेना आणि अचानक माझ्या डोक्यात एक कल्पना आली. मी पप्प्याला म्हणालो, आता आपल्यालाच आतमध्ये जावं लागेल. आता त्या दोरीच्या पुढं जाऊन आपण एकमेकांच्या हाताला पकडूया आणि दाद्याचा हात पकडून त्याला ओढून बाहेर काढूया. आम्ही दोघंजण एकमेकांचा हात पकडून हळूहळू त्या गाळामध्ये पुढं चालायला लागलो. आणि खरंच जसं जसं आम्ही आत जाईल तसं तसं गाळ खूपच वाढत होता. आम्ही कसं तरी त्या दोरीच्या टोकापर्यंत पोचलो आणि मी पप्प्याला ते टोक पकडायला सांगितलं. पप्प्यानं दोरीचं एक टोक पकडलं आणि मी पप्प्याचा एक हात माझ्या हातामध्ये पकडला आणि मी आता पप्प्याच्या पुढं थोडंसं तळ्याच्या आतमध्ये जायला लागलो. माझे पण पाय चांगलेच घुसले होते. मी आता एका हाताने पप्प्याचा हात पकडला आणि माझ्या उजव्या हाताने मी तो पेटता टायर माझ्या हातामध्ये घेतलेला होता आणि मी तो जळत्या टायराचा एक भाग दाद्याच्या दिशेने वर धरून दाद्याला बघायचा प्रयत्न करायला लागलो. पण त्याचवेळी अचानक मला दाद्याच्या मागच्या बाजूला पाण्याच्या आतमधून मोठमोठे बुडबुडे येताना दिसले, जसं काही पाण्याच्या खाली काहीतरी मोठा प्राणी असावा. मी निरखून त्या बुडबुड्यांकडे बघत असतानाच त्या पाण्यामधून
काहीतरी वस्तू बाहेर यायला लागली. मी एकदम स्तब्ध झालो. माझं अंग भीतीने थरथर कापायला लागलं. मगाशीच पप्प्यानी त्या तळ्यामध्ये बुडून मृत्युमुखी पडलेल्या बाईची कथा सांगितली होती आणि अचानक तीच गोष्ट माझ्या पण लक्षामध्ये आली आणि मी पुन्हा त्या वस्तूकडे बघायला लागलो. अचानक पाण्यातून काळं काहीतरी बाहेर आलं, जसं की ते कुणाचे तरी केस असावेत. तसं मी पप्प्याकडे बघितलं आणि त्याला डोळ्याने इशारा केला. पप्प्या पण आता त्या दिशेने बघायला लागला. आमच्या दोघांची घाबरगुंडी उडाली होती. शरीर घामानं डबडबलेली होती. आम्ही एकमेकांचे हात घट्ट पकडले होते, पण ते घामामुळं एकदम ओले चिंब झालेले होते. आणि अचानक ती तळ्यातली आकृती बऱ्यापैकी बाहेर आली आणि खरंच ती एक बाई होती. तिचे केस तिच्या तोंडावर सगळीकडे पसरलेले होते, एकदम पिंजारलेले केस. आणि अचानक त्या पिंजारलेल्या केसांमधून तिच्या चेहऱ्याचा थोडासा भाग आम्हाला दिसला. एकदम पांढरा शुभ्र चेहरा होता, जसं की पाण्यामध्ये सडून पांढरा शुभ्र झालेला असावा. चेहऱ्यावर ठिकठिकाणी जखमा होत्या. हातापायाची पण त्वचा एकदम सडून गेल्यासारखी पांढरी पडलेली होती. आणि बघत बघत ती तळ्याच्या पाण्यावर उठून उभी राहिली आणि हळूहळू ती तळ्याच्या पाण्यावरून चालत दाद्याच्या दिशेने पुढं सरकायला लागली. हे मात्र खूपच विचित्र होतं. माझ्या आयुष्यामध्ये मला असं काही बघायला मिळेल असा मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. आणि आम्ही दोघं जोराने किंकाळलो. तसं दाद्या पण एकदम दचकला आणि त्यानं झटकन मागच्या बाजूला वळून बघितलं आणि त्या बाईची ती आकृती बघून तो खूप मोठमोठ्याने ओरडायला लागला. आमच्या तिघांना पण कळत नव्हतं की काय करावं. आणि एवढ्या रात्री आम्हाला इथं मदत पण करायला कुणी येणार नव्हतं. हे पण पुन्हा माझ्या लक्षात आलं. मी कसं तरी माझ्या मनावर ताबा मिळवला आणि त्यानंतर मी पप्प्याला सांगितलं की तू डोळे झाक आणि माझा हात फक्त सोडू नकोस. तसं पप्प्यानं डोळे झाकले आणि माझा हात घट्ट पकडून ठेवला. मी पण आता डोळे झाकले आणि माझ्या हातातला तो पेटता टायर त्या पाण्यामध्ये फेकून दिला. तो टायर तसाच पेटलेल्या अवस्थेमध्ये पाण्यावर तणकायला लागला. थोडेसे पाय लांबवले तसं माझे हात दाद्याच्या हाताजवळ पोचले आणि मी झटकन प्रयत्न करून दाद्याचा हात माझ्या हातामध्ये घट्ट पकडला. ती बाई हळूहळू दाद्याच्या दिशेने पुढं सरकतच होती, पण दाद्याचा हात माझ्या हातामध्ये आलेला होता. हे पण तेवढंच खरं होतं. मी आता पप्प्याकडे बघत म्हणालो, आता एकाच वेळेला तू पण जोरात इसका दे आणि मी पण जोरात इसका देतो. त्यानंतर आम्ही 1, 2, 3 असं एकाच वेळी म्हणलो. तसं पप्प्याने माझ्या हाताला जोरात इसका दिला आणि बरोबर त्याच वेळेला मी पण दाद्याच्या हाताला जोराने एक इसका दिला. तसा दाद्या कचकन त्या गाळातून बाहेर निघाला, पण मी त्याचा हात कसलाच सोडला नाही. आम्ही पटकन स्वतःला सावरलं आणि आम्ही तो गाळ तुडवत बाहेरच्या बाजूला पळायला लागलो. आम्ही आता कशाचाच विचार करायच्या मनस्थितीमध्ये नव्हतो. आम्हाला फक्त आमचा जीव वाचवायचा होता. ती खेकड्याची बादली आणि ती दोरी तिथंच टाकून आम्ही जीवाच्या आकांताने तळ्याच्या पाण्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करत होतो. आणि तळ्याचा मोठा बांध चढून आम्ही तळ्याच्या एकदम वरच्या बाजूला आलो. तसं आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. आम्ही तिघं खूपच घाबरलेलो होतो. त्याच्यामुळं आम्ही तिघांनी थेट आता घर गाठलं. पण आम्ही आमच्यासोबत घडलेला कुठलाच प्रसंग घरी कुणालाच सांगितला नाही.